नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कौशल तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे शेतकऱ्याच्या यूट्यूब चॅनल उद्योजक शेतकरीवरती। तर आता तुम्ही यूट्यूबवर फोटो पाहूनच हा व्हिडिओ चालू केलेला आहे। तर ह्या व्हिडिओमधलं मेन महत्त्वाचं कारण हेच आहे की NPK खतं कधी आणि कोणत्या स्टेजला असताना द्यावी आणि कुठल्या प्रकारची द्यावी। म्हणजे आता याच्यात बरेच प्रकार पडतात, तुम्हाला पण माहिती आहे। आता एकच प्रकार नसतो, त्यात 19 19 19 20 20 20 13 40 13 0 52 34 12 61 0 13 0 45 असे बरेच प्रकारची खतं यामध्ये पडतात, सर्वांनाच माहिती आहे। पण बऱ्याच शेतकऱ्यांना हे माहीत नाही की या खतांचं नियोजन काय आहे किंवा ही खतं कधी दिली पाहिजेत। बरेच जण असं करतात, कधी 19 19 देतात, कधी 20 20 देतात, कधी 15 15 देतात, कोणती स्टेज असेल तेव्हा 0 52 34 काही करतात। म्हणजे तर असं करायचं नाही आहे मित्रांनो। प्रत्येक खतामागं त्याच्यातले टक्केवारी ठरलेली असते। आता 19 19 19 म्हणजे त्यात NPKचं प्रमाण समप्रमाणात आहे 19%। तसंच आता 0 52 34मध्ये 0 म्हणजे NPK काहीच नाही आहे, 52% फॉस्फरस आणि 34% पोटॅशियम आहे। असं प्रत्येकाचं ठरलेलं गणित असतं, तर त्याप्रमाणे द्यायचं असतात। आता त्याच्यात बरेच फॅक्टर पडतात। पहिला म्हणजे आता झाडाची स्टेज काय आहे तुमची, किंवा तुमच्या शेतातील वावरातील पिकाची स्टेज काय आहे। आता ही समोरची तुम्ही बाग बघताय, ह्याच्यात आता फ्लावरिंग स्टेजला ही बाग आलेली आहे। फ्लावरिंग स्टेज म्हणजे आता कळ्या किंवा फुलं सोडण्याच्या तयारीत आहेत, काही ठिकाणी कळ्या निघलेल्या आहेत। ह्या ठिकाणी आपण कुठलं खत दिलं पाहिजे हे आपण समजून घेतलं पाहिजे। आता फळं लागलेली आहेत, त्यावेळेस कोणतं खत दिलं पाहिजे हे आपण समजून घेतलं पाहिजे। आता तुम्ही फळं लागतात आणि तुम्ही देता 19 19 19, कशी त्या फळांची वाढ होईल बरं, हा तुम्ही विचार केला पाहिजे। आता सर्वात महत्त्वाचं, आता फ्लावरिंग स्टेज आहे, आता कुठलं खत दिलं पाहिजे, तर फ्लावरिंग स्टेजच्या वेळेस तुम्ही 13 40 13 हे खत दिलं पाहिजे। आता तुमच्या प्रूफसाठी आम्ही चालू पण केलेली आहे, मोटर चालू आहे, तुम्ही बघू शकता। 13 40 13 खतं देणं आपलं चालू आहे। त्यातला एक कागद मी आता घेऊन आलेलो आहे। आता याच्यात 1 किलो 13 40 13 होतं। आता एकरी आपण जवळजवळ 3 किलो देतो आहे। हा डोस आपण वाढवत चालणार, एक सायकल आपण तयार केलेली आहे। पहिल्यांदा 13 40 13, नंतर 0 52 34 देणार आहे। आणि जर रिझल्ट आपल्याला पाहिजे तसा नाही वाटला तर आपण या डोसचं प्रमाण वाढवणार। म्हणजे आपण आता एकरी 3 किलो देतो आहे, तर एकरी 4 किंवा एकरी 5 किलो आपण प्रमाण असं वाढवणार आहे। तर आता एकरी 3 किलो देऊन जर आपल्याला रिझल्ट भेटत असेल तर आपण परत 3च किलो देणार आहे। उगाच जास्त देऊन पैसे आपण वाया घालवणार नाही आहे। तर आता तुम्ही पाहू शकता इथं NPK 13 40 13। आता ह्याची स्टेज पण पाहू शकता, हे बघा समोर कळ्या निघलेल्या आहेत झाडाला, हे बघा। अशी जर स्टेज असेल तर नक्कीच तुम्ही 13 40 द्या। आता हे बघा इथं तुम्ही बघू शकता बारीक बारीक कळ्या निघायला सुरुवात झालेली आहे झाडांना, तर कॅमेरा फोकस होय ना, हे बघा। तर अशा वेळेस तुम्ही 13 40 13 देणं खूपच गरजेचं आहे। आता हे समोर तुम्ही बाग बघताय, हे झाड बघताय, किती प्रमाणाच्या बाहेर फुलं लागलेली आहे झाडाला। आताशी 4 ते 5 महिन्याचा प्लॉट झालेला आहे आणि काही एका झाडापुरतं नाही, सगळ्या झाडांना फुलं लागलेली आहेत, हे बघा। जर तुमचा अशा पद्धतीचा बाग असेल, अशी फुलं जर तुमच्या बागेत निघायला चालू झाले असतील तर 13 40 13 द्या आणि एकरी जवळजवळ 3 ते 4 किलो द्या। आणि तुम्हाला जर त्याचा इफेक्ट नाही जाणवला तर मग डोस वाढवायला सुरुवात करा। एकरी 3 ते 4 किलो, नंतर 4 ते 5 किलो करा, नंतर 5 ते 6 किलो करा, असं करत वाढवत चला। आता या 13 40 13चा फायदा काय, आता तुम्ही इथं समोर पाहतायच। आता हे पुस्तकी ज्ञान मानसाल तुम्ही, पण कधी कधी हे वाचलं पण पाहिजे। तर रिकमेंडेड क्रॉप्स कोणते कोणते इथं सगळं सांगितलेलं आहे। ग्रेप्स, सायट्रस, मँगो, बनाना यांपैकी म्हणजे फळबागेमध्ये सगळ्यांना चालतं। आपली फळबागी शेवगा ह्याच्यात पण सर्वांना चालतं। आता नाव दिलं नाही म्हणून तुम्ही वापरायचं नाही असं नसतं, हे दाखवण्यासाठी। आता इथं सगळीच नावं ते टाकू शकत नाहीत। आता ह्याच्यात बेनिफिट्स बघा तुम्ही काय काय सांगितलेले, बूट्स द प्रोडक्टिव्ह ऑफ क्रॉप अँड वेन ड्युरिंग व्हेजिटेटिव्ह स्टेज। आता व्हेजिटेटिव्ह स्टेज म्हणजे तुम्हाला माहीत नसेल तर सांगतो, ज्यावेळेस फुलं आणि फळं लागलेली असतात, म्हणजे ज्यावेळेस झाड उत्पन्न देण्याच्या तयारीत असतं त्यावेळेस या खताचा वापर करायचा आहे। आता इथं त्यांनी सरळ सरळ दाखवलं सुद्धा, हे बघा। प्रोव्हाइड्स इमिडिएट न्यूट्रिशन अवेलेबिलिटी अँड वेगरस टू क्रॉप ड्युरिंग ॲडवर्स कंडिशन लाईक इन्फेक्शन अँड वॉटर स्ट्रेस। म्हणजे ज्यावेळेस झाडांना वॉटर स्ट्रेस असतो किंवा इन्फेक्शन पडलेलं असतं त्यावेळेस आपण फवारणीद्वारे आपण हे औषध वापरू शकतो। जवळजवळ एक 5 ते 10 ग्रॅम आपण लिटरला घेऊ शकतो। आणि नंतर हे बघा, आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा इथं, इन्क्रीज नंबर ऑफ फ्लावर्स अँड फ्रूट ॲक्ट ॲज अ इल्ड बूस्टर वेन यूज अलॉंग विथ द सॉईल फर्टिलायझर। इथं साफ साफ लिहिलेलं आहे, ज्यावेळेस तुमच्या झाडांची फुलाची
आणि कुठे गेला, फळाची ज्यावेळेस धारणा होणार असते त्यावेळेस आपण ह्या खताचा वापर केला पाहिजे. आता 19-19-19 जर तुम्ही ह्याचाच बेनिफिट वाचला 19-19-19चा, तर हा बेनिफिट म्हणून तिथं सांगितलेलं नसणार. तिथं सांगितलं असणार प्लांट रेग्युलेटर ग्रोथ एकदम चांगली होण्यासाठी 19-19-19 असं वापरावं असं ते लिहिलेलं असणार आहे. तर प्रत्येक खताचा वापर आहे हा वेगवेगळा आहे. आपण याच्याविषयी एक वेगळी व्हिडिओ पण बनवलेली आहे. नसेल पाहिलं तर आय बटनवरती जाऊन क्लिक करा, तुम्हाला ती व्हिडिओ तिथे दिसेल. तर मित्रांनो, आजची माहिती जर तुम्हाला आवडली असेल आणि NPKचा वापर थोडा जरी कळाला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बघत राहा उद्योजक शेतकरी.